जैन आचार्यांचा पुतळा जाळून त्यांचा अवमान करणाऱ्या तसंच समाजाची बदनामी करणाऱ्या अनोक मंडल या संस्थेच्या ठाण्यातील तमाम जैन बांधवांनी रविवारी सकाळी टेंबिनाका येथील श्री ऋषभदेव महाराज जैन धर्म मंदिर या ठिकाणी निषेध करत आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री तसंच ठाण्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडे यासंबंधीची कारवाई निवेदन जैन संघटनेच्या वतीनं देण्यात आले. राजस्थान श्वेतांबर मूर्तीपूजक जैन संघ ठाणे आणि श्री ऋषभदेवजी महाराज जैन धर्म टेम्पल अँड ज्ञातील ट्रस्टचे अध्यक्ष उत्तम सोलंकी तसंच व्यवस्थापकीय विश्वस्त उदय परमार यांनी या संदर्भात जिल्हाधिकारी राजेश नार्वेकर यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की अनोक मंडल ही जैन आणि हिंदू विरोधी संघटना असून राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, हरियाणा आणि उत्तर प्रदेशातील ग्रामीण भागात जैन धर्म, जैन साधू आणि साध्वी यांच्या विरुद्ध लोकांच्या मनात विपर्यस्त विचार पसरवण्याचं काम करत आहे. भारतासह जगभरात येणारे प्रत्येक संकट आणि नैसर्गिक आपत्तीला जैन लोकच कारणीभूत असल्याचा अपप्रचारही ही संघटना गावागावात करते. जैन साधू आणि साध्वी यांनी काळी जादू करून महापूर, कोरोना सारखे साथीचे आजार आणल्याचंही या अपप्रचारात म्हटलंय. रस्ते अपघातात अनेक पायी जाणाऱ्या जैन साधू आणि साध्वींचे अपघाती निधन झाले. शेकडो साधूंच्या या अपघाती मृत्यू होण्यामागेही अनोक मंडल संघटनेचा हात असण्याची भीती जैन संघटनेनं व्यक्त केली आहे. अनोक मंडलची चौकशी केली जावी. या संस्थेचे प्रमुख मुकनाराम प्रजापत यांच्यासह त्यांच्या साथीदारांवर कडक कारवाई करावी. त्याचबरोबर या संस्थेकडून चालवण्यात येणारे संकेतस्थळ, ट्विटर, FB, व्हॉट्सअप आणि युट्यूब सारखी सोशल मीडियाची खातीही बंद करावीत. तसंच या मंडळीविरुद्ध फौजदारी कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.